नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण झणझणीत शिपी आमटी कशी बनवायची ती बघणार आहोत। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी 3 चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे, 2 चमचे मसूरची डाळ घेतलेली आहे आणि 1.5 चमचा मुगाची डाळ घेतलेली आहे, 1 चमचा चण्याची डाळ घेतली आणि 1 चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे। चमच्याचं माप बघा हे आहे जो आपण जेवतो त्या चमच्याचं। तर ह्याला आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे। 2 ते 3 पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे। तर त्यात आपण पाणी टाकून घ्यायचं। तर ही मी कुकरमध्ये शिजवणार आहे, टोपामध्ये। तुम्ही नुसतं मोकळी टोपामध्ये शिजवली तरी चालते किंवा कुकरमध्ये जरी मोकळी शिजवली तरी चालेल। तर ह्याच्यामध्ये बघा आपण थोडीशी हळद टाकायची आहे। तरी घरची हळद असल्यामुळे मी थोडीशी टाकते कारण कलर लय येतो त्याला। थोडंसं तेल टाकायचे, तेलामुळे ना डाळ लवकर शिजते आणि चवीला छान लागते। आता ह्याच्यामध्ये बघा हे मीठ टाकायचं। तर हे मोठं मीठ आहे, मी मोठ्या मिठाचा वापर करते। मोठ्या मिठाने ना चव चांगली लागते, तुमच्या आवडीप्रमाणे टाका। आता ही कुकरला मी 4 शिट्ट्या करून घेणार आहे। डाळ बघा कुकरमध्ये मी शिजवून घेतलेली आहे। तर अशी गाळ झाली पाहिजे बघा, शिजली पाहिजे बघा। अशी जरा जरी तिला चमच्याने हलवून तर तिचा गाळ होतो, म्हणजे ही आमटी ना छान लागते। तर ह्याच्यामध्ये जसं तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं, कारण ही आमटी ना थोडीशी पातळच असते। तर आता ह्याला लागणारं साहित्य: 1 गड्डी लसूण घेतलेला आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे सुक्कं, पातळ काप करून चांगलं भाजून घ्यायचं आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा असा लालसर होस्तोवर चांगला भाजून घ्यायचा। आता ह्याला गरम मसाला लागतो। तर 5 लवंगा घेतलेल्या आहेत आणि 6 मिरी घेतलेत आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे। जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल, गरम मसाला पावडर असेल तरी टाकले तरी चालेल। आता ही कोथिंबीर घेतलेली आहे बघा थोडीशी। आता हा सगळा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत। मसाला बघा मिक्सरला मी बारीक करून घेतलेला आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि तेल चांगलं गरम होऊन द्यायचं। तेल गरम झालेलं आहे, 1 चमचा जिरे मोहरी, कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये हा आपण जे मसाला जे वाटला होता मिक्सरला बारीक तो टाकून घ्यायचा आणि मिक्स करून द्यायचा चांगला। तेलामध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे। तेलामध्ये बघा चांगला मिक्स केलेला आहे। आता गॅस मीडियम करते, फास्ट गॅसवर आपण हे सगळं केलं होतं। तर ह्याच्यामध्ये बघा काळा मसाला आहे, ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे। तुम्ही कोणता पण मसाला तुमच्याकडे असेल टाकला तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला पावडर टाकणार आहे, कारण की आपण त्याच्यामध्ये गरम मसाला टाकल्यामुळे जास्त नाही टाकायचा, थोडासा टाकायचा आणि परतून घेऊया जरा चांगलं। मसाला बघा मिनिटभर परतलेला आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये काळा मसाला टाकलेला आहे। तर आता ह्याच्यामध्ये आपण ही जी डाळ शिजवून घेतलेली आहे ना ती टाकून घ्यायची। तर बघा एवढी घट्ट डाळ आहे। आता ह्याच्यामध्ये आपण ना गरम पाणी टाकायचं आहे। गरम पाणी जर टाकलं ना तर हलवायचं थोडंसं आणि गरम पाणी टाकायचं। गरम पाण्यामुळे काय होतं, तरी ती चांगली मिक्स करून घेते। गरम पाणी टाकल्यानंतर बघा मी मिक्स केलेलं आहे। तर एवढं पातळ झालं आहे बघा। तर अजून पातळ केली तरी चालते। तर ह्याच्यामध्ये आपण मगाशी शिजवताना ना थोडंसं मीठ टाकलं होतं, तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, चेक करायचं आणि मग टाकायचं। मिक्स करून घेऊया आणि ह्याला चांगला पुन्हा उकळून देऊया। आमटी बघा छान अशी उकळलेली आहे, चांगली उकळून द्यायची। जेवढी चांगली शिजेल का नाही तेवढी ही जी चव उतरते, कारण आपण ह्याच्यामध्ये चटणी मीठ टाकलेलं आहे, वरनं गरम मसाला पावडर, जे मिक्सरला मसाला बारीक केला होता ती। तर अशी ह्याच्यापेक्षा सुद्धा पातळ खाऊ शकतो आपण। ही बाजरीची भाकरी, पातीचा कांदा, लिंबू, ज्वारीची भाकरी ह्याच्यावर एकदम छान अशी चविष्ट अशी लागते। ही जर तुम्हाला शिपी आमटी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।